नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. नवा पर्यटन हंगाम ऑक्टोबरपासून मध्यात दसऱ्याबरोबर सुरू होत असून त्याची तयारी 66 तालुक्याच्या किनारपट्टीवरील शॅक मालकांनी सुरू केली आहे. यंदाचा हंगाम चांगला जाईल अशी अपेक्षा त्यांना आहे. हे करत असताना ते दिसत आहे. पर्यटन खात्याच्या अधिकाऱ्यांनी शॅकसाठी आखणी करून दिल्यावर काहींनी किनारी भागात शॅकची हंगामी उभारणी केली आहे. वाळपई मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी पर्रे मतदारसंघात येणाऱ्या होंडा पंचायत क्षेत्रातील विविध प्रभागात झंझावत दौरा करून घेतलेल्या बैठकीतून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर येणाऱ्या काही दिवसात सुशिक्षित युवक युवतींना भेडसावणाऱ्या रोजगारांची समस्या सोडवण्याबरोबर मतदारसंघातील प्रलंबित विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. गोव्यातील फुटबॉल हंगाम शुक्रवारपासून सुरू होत आहे. ऑक्टोबरमध्ये प्रोफेशनल लीग, नंतर नोव्हेंबरमध्ये ISL स्पर्धा सुरू होईल. बंगाल आणि गोव्यातील साम्य म्हणजे फुटबॉल. दोन्ही राज्यात हा खेळ खूपच लोकप्रिय आहे. ममता दीदींच्या तृणमूल काँग्रेसने फुटबॉलची मदत घेत खेलो होबे मोहीम सफल ठरवत पश्चिम बंगालमध्ये भाजपचे कडवे आव्हान यशस्वीपणे परतवून लावले. आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर लुईझिन फालेरो यांनी अखेर कोलकातामध्ये जाऊन पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या उपस्थितीत तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तसेच लुईझिन फालेरो यांच्यासह अन्य 10 जणांनीही तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून आज ते गोव्यात परतले. कळंगूट येथील डिसूजा गेस्ट हाऊसवर गोवा पोलिसांच्या क्राईम ब्रँचने मध्यरात्री छापा टाकून सध्या सुरू असलेल्या IPL क्रिकेट सट्टेबाजी प्रकरणी 4घांना अटक केली. त्यांनी कालच्या सामन्यासाठी सुमारे 4 लाखांची रक्कम सट्टेबाजीसाठी घेतली होती. या छाप्यावेळी रोख रकमेसह 2 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.